What is Shubham up to? What did Shubham up to? What is Shubham up to? Kida? Teple? Thai pale? Thai? Hi, te palayla. Tepe. Thai pale, thai. एक काम करते तुम्ही थेपर्यंत वर तो धाव तुम्ही पर्यंत दपडत असू देते बच्चा अच्छा. तू मम्मा खाली येतलं. मम्मा खाली कोण येतलं? मम्मा खाली कोण येतलं? कोण आलं मम्मा कलीन? ओले कोण आजील रुमात गुच्छा पडला? गुंदू मम्माकडे पळ शोनी. छोनी शुभम तेपे कोण आलं तेपे Ja. Jan. Na. फडल्यान वाज बाबा फडल्यान वाज तेपे बाबा ओले तोचे बच्चे उलटे बच्चे बाळा त्या वच बाबा कले वच ना आईला ब्लाउज तोडणं फाडणार का? आजीले कपडे फाडले. चल आम्ही आजील कपडे धवले. चल तू बाबा कडे वच बाबा आपय तर बले या. एकदा जवळ.